तीन बांधकाम व्यावसायिकांवर आयकर विभागाने छापे टाकलेत। आयकर विभागाची पहाटेपासूनच ही छापेमारी सुरू आहे। पुण्यातल्या सिंध सोसायटीमध्ये ही कारवाई सुरू आहे अशी माहिती मिळते। पुण्यामध्ये आयकर विभागाने बांधकाम व्यावसायिकांवर छापे टाकलेत। काहीच दिवसांपूर्वी नाशिकमध्ये सुद्धा आयकर विभागाकडून बांधकाम व्यावसायिकांवर छापे टाकण्यात आले होते। मोठं घबाड त्यावेळेला आयकर विभागाच्या हाती लागलं होतं। मोठ्या प्रमाणात आयकर विभागाचे अधिकारी मध्यरात्रीच त्यावेळेला नाशिकमध्ये दाखल झाले होते। तर आता आज पुण्याचा नंबर लागलाय। पुण्यामध्ये आज आयकर विभागानं बांधकाम व्यावसायिकांवर कारवाई सुरू केलेली आहे। सिंध सोसायटीमध्ये पहाटेपासून हे धाडसत्र सुरू आहे। तीन बांधकाम व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आलेली आहे। ही थेट पुण्यातली दृश्य आहेत। आयकर विभागानं पुण्यामध्ये तीन बांधकाम व्यावसायिकांवर कारवाई केलेली आहे। धाडसत्र पुण्यात सुरू आहे। सिंध सोसायटीमध्ये पहाटे आयकर विभागानं धाड टाकली आहे। अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ऍसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन। पुण्यातनं ही आत्ताची महत्त्वाची बातमी। मध्यरात्रीपासूनच आयकर विभागाच्या या सगळ्या हालचाली सुरू होत्या। पुण्यातल्या तीन बांधकाम व्यावसायिकांवर आयकर विभागाने छापे टाकलेत। अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून। सागर, काही दिवसापूर्वी नाशिकमध्येही अशाच पद्धतीची कारवाई करण्यात आली होती आणि आज पुण्यात तीन बांधकाम व्यावसायिकांवर छापे टाकलेत। नक्की, पुण्यातील सिंध सोसायटीमध्ये राहणारे हे तीन व्यावसायिक बांधकाम व्यावसायिक आहेत। मोठ्या प्रमाणावरती त्यांनी इन्कम टॅक्स जो आहे तो थकवलेला आहे। अनेक त्रुटी त्यांच्या तपासामध्ये उघड झालेल्या आहेत आणि त्यानंतर इन्कम टॅक्स विभागाने ही कारवाई सुरू केलेली आहे। या तीनही बिल्डरच्या घरामध्ये आयटीचे अधिकारी तपासणी करताना पाहायला मिळतात। एकंदरीतच पुणे शहरामध्ये यापूर्वीही आयटीच्या रेड मोठ्या बिल्डरांवरती झालेले आहेत। मात्र हे जे बिल्डर आहेत ते कुठले राजकीय पक्षाशी संबंधित आहेत का याचाही तपास आता सुरू आहे। ठीक, धन्यवाद सागर संपूर्ण माहितीसाठी। भंडाऱ्याची उधळण म्हणजे